जय श्रीराम मंडळी. आज आपण बनवणार आहोत एकदम मऊसूत, तोंडात जाताच विरघळणारी, स्वस्तात मस्त ही सेम टू सेम काजू कतली सारखी दिसणारी शेंगदाणा कतली, जी काही मिनिटातच तयार होते. आणि या कतली पुढे तुम्ही काजू कतली पण विसरून जाताल, इतकी ही चवीला जबरदस्त बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ही शेंगदाणा कतली बनवण्यासाठी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि 2 ते 3 चमचे मी स्किम्ड मिल्क पावडर घेतलेली आहे. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आपल्याला शेंगदाणे हलकेसे भाजायचे आहेत, फक्त ह्याची साल निघेल इथपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर तुम्ही जास्त भाजलात तर ह्या कतलीची चव व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे शेंगदाणे कमी गॅसवर कंटिन्यू परतून घ्यायचे आहेत. आता इथे आपले हे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता या शेंगदाण्याची साल निघत आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया आणि आता ह्या शेंगदाण्याची साल पूर्ण काढून घेऊयात. आणि इथे मी शेंगदाण्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आता इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्याला हे शेंगदाणे कंटिन्यू फिरून घ्यायचं नाही, तर चालू बंद करत आपल्याला हे शेंगदाणे फिरून घ्यायचं आहे. आपल्याला या शेंगदाण्याची पावडर करायची आहे, पेस्ट करायचं नाही. आणि इथे बघू शकता मी ह्याची पावडर बनवून घेतलेली आहे. मी परत सांगते, शेंगदाणे मिक्सरमधून फिरवताना मिक्सर चालू बंद करायचा आहे. तुम्ही जर कंटिन्यू फिरून घेतलात तर ह्या शेंगदाण्यातून तेल बाहेर निघू शकते आणि आपली कतली बिलकुल व्यवस्थित होणार नाही. आता आपण ही पावडर या चाळणीतून चाळून घेऊया, म्हणजे शेंगदाण्याचे मोठे मोठे तुकडे असतील तर ते आपल्याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी 2-3 वेळा हे शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि इथे आपली पावडर तयार झालेली आहे. एकदम बारीक पावडर आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवले, यामध्ये अर्धा कप साखर टाकून घेते आणि आता मी पाव कप यामध्ये पाणी टाकून घेत आहे. या रेसिपीचं प्रमाण अत्यंत सोपं आहे. जितके शेंगदाणे घेताल त्याच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि जितकी साखर घेताल त्याचं अर्धं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपल्याला इथे साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे आणि इथे आपली साखर विरघळलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे 2 ते 3 मिनिट छान हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आता इथे 3 मिनिट हा पाक मी शिजवून घेतलेला आहे. आपल्याला एकतारी पाक बनवायचा नाही आहे, चिकट होईल इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता शेवटचा थेंब खूप उशिरा पडतो आणि हातावर जर तुम्ही हा पाक घेतलात तर हा एकदम चिकट होतो, तार तयार होत नाही याची. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करून घेतली आणि यामध्ये मी जे आपण शेंगदाण्याची पावडर बनवून घेतलं होतं ते टाकून घेते आणि यामध्ये लगेचच मिल्क पावडरसुद्धा टाकून घेते. ही मिल्क पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर टाकल्यामुळे ना ह्याची बाइंडिंग छान होते आणि चवसुद्धा काजू कतलीसारखी लागते. खूप शेंगदाण्याची चव लागणार नाही आणि खायला पण खूप छान लागते. त्यामुळे यात आपल्याला मिल्क पावडर टाकायचं आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालते. आता आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे गॅस चालू करून घेतले. आता 1 मिनिट आपल्याला हे असंच मिक्स करत राहायचं आहे आणि हे कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, बिलकुल थांबायचं नाही. जर तुम्ही थांबलात तर यावर एक लेअर तयार होते जी ह्या कतलीची चव बिघडून टाकू शकते. आणि इथे बघू शकता ह्याचा गोळा तयार होत आहे. थोडंसं चिकट आहे हे, त्यामुळे आपल्याला अजून 1 मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करत राहायचं आहे. यात मी 1 चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे, ज्यामुळे ह्यावर चकाकी खूप छान येते. आता आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि ही प्रोसेस कंटिन्यू चालू ठेवूयात, ज्यामुळे ना हे थोडंसं गार होईल, पण हे कंटिन्यू मिक्स करतच राहायचं आहे. आणि इथे बघू शकता हे थोडंसं गार झालेलं आहे, पूर्ण परफेक्ट ह्याचा गोळा झालेला आहे. आता इथे मी एक बटर पेपर घेतलेला आहे, थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे या बटर पेपरला. हा गोळा ठेवूया. हा गोळा थोडासा गरम आहे, त्या हाताने तर आपण मळू शकत नाही, त्यामुळे आपण ह्या बटर पेपरनेच त्याला चांगलं मऊ करून घेऊया. हे ऑलरेडी मऊ आहे, पण अजून थोडंसं आपण याला मऊ करून घेऊया. बटर पेपर नसेल तर तुम्ही एखादी प्लास्टिक शीट पण वापरू शकता. आणि हे मी छान मळून घेतलेलं आहे. आता आपण हे लाटून घेऊया. लाटण्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. या कतलीची जाडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण थोडंसं जाडसर असली ना ही कतली खूप छान लागते खाताना. इथे मी हे छान लाटून घेतलेलं आहे. ह्याची तुम्ही जाडी बघू शकता.
आता आपण हे कट करून घेऊयात. त्यासाठी मी इथे स्केल वापरते. तुमच्याकडे दुसरी कोणती पट्टी असेल तर तुम्ही वापरू शकता. ह्यामुळे ना परफेक्ट शेप येतो काजू कतलीचा. सुरुवातीला आपण साईड्स कट करून घेऊयात. यावर मी थोडंसं चांदी वर्क लावून घेते. तुमच्याकडे असेल तर लावा, नाही लावलं तरी चालते, पण ह्यामुळे ही कतली दिसायला फार सुंदर दिसते. जर दुरून पाहिलं तर कोणाला लक्षातही येणार नाही की ही शेंगदाण्याची कतली आहे. आता आपण हे कट करून घेऊयात, म्हणजेच काजू कतलीसारखा आपण याला आकार देऊन घेऊयात. आहे ना बनवायला खूप सोपी. ही कतली बनवायला जास्त वेळ लागत नाही. खूप सोपी रेसिपी आहे. आता या कतलीला जितकी हवा लागेल तितकी ही कतली मस्त टेस्टी होते. म्हणजे थोडी जास्त हवा लागली की ही कतली छान सेट होते. इथे मी ही कतली प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि इथे आपली पीनट कतली तयार आहे. एकदम हलवाई स्टाईल तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही या कतलीचं टेक्स्चर. ही कतली तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवला तर 15 दिवस आरामशीर टिकते आणि रूम टेम्परेचरवर ठेवला तर 8 ते 10 दिवस या कतलीला काहीच होत नाही. इथे बघू शकता एकदम मस्त सेट झालेली आहे ही कतली. मऊसूत तयार झालेली आहे. एकदा तरी ही कतली नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीज सोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम.